त्याला हे बंदूकला पण आजच खराब व्हायचा. नांगुटण्याच्या हुरसतनं पडत मागवली पाहिजे. हॅलो चोगले साहेब. हा कोकणी हवालदार बोला. अहो आहे निजामपूर मल्ल्यात एक बायकोनी तिच्या घवाचा ठार केला नाही. ठार केला? कसं काय? अहो तिने नुकतीच लादी धावला होता आणि हा शाना बुटाचा आणि चिखल्याचा पाय घेऊन त्या लादीवरनं गेला. अरे बापरे, खूप मोठी गलती केला मग. मग आता काय करू? एक काम कर, त्या बायकोला झटकन अरेस्ट कर आणि आपल्या पोलीस स्टेशनला घेऊन ये. नाही बाबा मी नाही आणणार. का रे? अहो लादी अजून सुकले नाही. हो पण